सीमाज बेस्ट किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत वजरी मसाला रेसिपी। अतिशय टेस्टी आणि चमचमीत आणि झणझणीत। तर वजरी साफ करण्याची पद्धत आणि कट करण्याची पद्धत मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती सांगितलेली आहे। त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता। तर इथे कट करून घेतलेली वजरी घेतलेली आहे। तर ही आहे मिक्स वजरी 1 किलो प्रमाणामध्ये। तर यातील मी चरबी काढून ठेवलेली आहे बाजूला। तर आपण आता हळद मिठाने मॅरिनेशन करून घेऊया। तर हळद मीठच फक्त लावायचं आहे, बाकी काही लावण्याची गरज नाही। तर एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवता येईल अशी पद्धत वापरून मी आज वजरी मसाला बनवून दाखवते। तर आता हळद मिठाने छान चोळून घेतलेला आहे वजरीला। तर ही वजरी 1 किलो प्रमाणामध्ये घेतलेली आहे। तर आता आपण ही वजरी बाजूला ठेवून देऊया। तर 10 मिनिटे झालेली आहेत। तर आता आपण कुकरमध्ये ही वजरी शिजवून घेणार आहोत। तर कुकरमध्ये शिजवल्यानंतर मऊसूत आणि पटकन शिजली जाते वजरी आणि भाजी पण मस्त होते वजरी मसाला। तर तेल घातलेलं आहे 4 ते 5 चमचे। तुम्ही तुमच्या गरजेनुसार किंवा आवश्यकतेनुसार इथे तेलाचा वापर करू शकता। तर आता तेल गरम झाल्यानंतर इथे कांदा घालत आहे। 2 कांदे घेतलेले आहेत। तर वजरी मसाला बनवण्यासाठी कांद्याचा वापर जास्त केला जातो। तर पहिल्यांदा इथे मी 2 कांदे वापरलेले आहेत। तर कांदा आपण आता असा हा परतून घेऊया। तर यामध्येच आपण आता जी चरबी बाजूला काढून ठेवलेली होती ती आता आपण घालून घेऊया। तर या चरबीमुळे तरी पण छान येते आणि टेस्टी पण फार छान लागते वजरी मसाला। म्हणून पहिल्यांदा आपण ही वजरी छान परतून घ्यायची आहे कांद्यासोबत। तर या चरबीमध्ये तेल भरपूर असते, म्हणून पहिल्यांदा आपण कांद्यासोबत ही चरबी छान भाजून घ्यायची आहे। तर आता कांदा आणि चरबी छान भाजून घेतलेली आहे। तर यामध्ये आपण आता घालणार आहोत तर मॅरिनेट करून ठेवलेली होती हळद मिठाने, ती आता आपण वजरी यामध्ये घालणार आहोत। तर कुकरला मऊसूत शिजते वजरी, म्हणून आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत। जर तुम्हाला डायरेक्टच वजरी मसाला बनवायचा असेल मोकळ्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तर तुम्ही बनवू शकता, पण वेळ फार लागतो आणि शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून मी पटकन कुकरमध्ये ही वजरी पहिल्यांदा शिजवून घेणार आहे। तर अशा पद्धतीने 1 मिनिट आपण छान वजरी अशी मिक्स करत राहायची आहे, परतून घ्यायची आहे। तर गरम पाणी मी तिकडे गरम करायला ठेवलेलं आहे। तर गरम पाण्याचा वापर करायचा आहे। तर इथे आपण पाणी घातलेलं आहे। तर गरम पाण्याचा वापर शक्यतो करा। मटनची कोणतीही नॉनव्हेजची रेसिपी असेल त्यामध्ये गरम पाण्याचा वापर केल्यामुळे टेस्ट छान लागते। तर आता आपण वरती झाकण लावूया कुकरचं आणि 8 ते 9 शिट्ट्या द्यायच्या आहेत। तर आता आपण इकडे मसाला तयार करूया। तर इथे मी मसाल्यामध्ये अख्खे धने घेतलेले आहेत 2 ते 3 चमचे, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा इथे खसखस घेतलेली आहे आणि 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत। तर खरपूस होईपर्यंत आपण हे छान भाजून घ्यायचं आहे। तर भाजून घेतलेले आहे, थंड करायला ठेवलेले आहेत। तर आता खोबऱ्याचे कापही आपण भाजून घेणार आहोत। तर इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे। खोबरंही छान भाजलेलं आहे। तर यामध्ये आता आपण कांदा घालूया। तर कांदा इथे मी 4 घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या 15 ते 16, अद्रक 1 इंच आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या। तर हेही आपण आता खरपूस छान भाजून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत। तर हे सर्व आपण भाजून छान घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। तर हा मसाला आपण आता बारीक करून घेऊया। तर कोरडे जे जिन्नस होते ते पहिल्यांदा आपण बारीक करून घेणार आहोत। जे कोरडे जिन्नस असतात ते पहिल्यांदा बारीक करायचे। तर पावडर पण बारीक करून झालेली आहे। आता खोबरंही बारीक करून घेऊया। तर अशा पद्धतीने इथे आपण खडे मसाले आणि पावडरही बारीक करून घेतलेली आहे खोबऱ्याची। तर यामध्येच आपण आता कांदा भाजून घेऊया। तर टोमॅटोची प्युरी आपण सेपरेट करणार आहोत। पहिल्यांदा हे जे भाजलेले जिन्नस आहे ते बारीक करून घेणार आहोत। तर कांद्याची पेस्ट बारीक करून झाल्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते। तर देठासोबत मी कोथिंबीर घालणार आहे। तर देठासोबत आपण हे पेस्ट बारीक करून घेऊया। तर अशा पद्धतीने इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे कांद्याची आणि
खोबऱ्याची आणि खडे मसाल्याची। तर इकडे आपली वजरी पण छान शिजलेली आहे। तर 8 ते 9 शिट्ट्या दिलेल्या आहेत। तर भरपूर शिट्ट्या दिल्या तर आपली वजरी मऊसूत शिजते आणि पटकन शिजली जाते, खूप काही वेळ लागत नाही। तर मी चेक करत आहे, तर वजरी मस्त शिजलेली आहे। तर आता आपण या वजरीची भाजी बनवून घेऊया, वजरी मसाला। तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे। तर एक पळी तेल घातलेलं आहे। तर या वजरी मसाल्यामध्ये मी थोडासा तेलाचा वापर जास्त करत आहे। तर वजरी आपली मस्त तरीदार आणि झणझणीत होणार आहे। तर त्यासाठी मी इथे पहिल्यांदा तेल, तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा आणि 4 ते 5 चमचे मी इथे घरचा मसाला आहे तो लाल तिखट घातलेला आहे। आणि जे आपण वाटण केलेलं होतं, कांदा, खोबरा, लसूण, जिरे, तीळ, बडीशेप आणि खसखस याचं वाटण करून घातलेलं होतं ते घातलेलं आहे। आणि जी विकतची लाल मिरची पावडर असते ती 1 चमचा मी इथे घातलेली आहे। तर हा सर्व मसाला आपण छान परतून घेऊया। तर खूप काही वेळ लागत नाही, कारण की आपण हे सर्व मसाले आपण भाजून मग बारीक केलेले होते, त्यामुळे इथे वेळ लागणार नाही। तर आता आपण जी टोमॅटोची पेस्ट केलेली होती ती घालूया। तर 2 टोमॅटोची पेस्ट केलेली आहे। तर या मसाल्यासोबत ही पेस्ट छान भाजून घेऊया। तर थोडंसं पाणी घालायचं आहे। थोडंसं पाणी घातल्यानंतर आपण हे मिश्रण छान परतून घेऊया। तर तरी सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे। तर मसाला भाजल्यानंतर आपण यामध्ये दही घातलेला आहे। 2 ते 3 चमचे दही घातल्यामुळे जर तिखट तुमची ग्रेव्ही झाली असेल तर बॅलन्स होतो आणि क्रीमी असं टेक्स्चर येतं। तर दही छान फेटून घ्यायचं आहे, कुठेही दिसू द्यायचं नाही दही, तर टेक्स्चर छान येतं दह्याने आणि टेस्ट पण फार छान लागते। तर वरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे आपण ही ग्रेव्ही छान शिजू देऊया। तर ग्रेव्ही छान शिजलेली आहे, वरती तरी पण छान आलेली आहे, बघू शकता ग्रेव्हीने तेल सोडलेलं आहे। तर अशा पद्धतीने इथे आपण मस्त अशी ग्रेव्ही भाजून घेतलेली आहे परतून। तर या ग्रेव्हीमध्ये आपण आता ही शिजवून घेतलेली वजरी घालूया। तर वजरी मिक्स करून घेऊया। जर एक्स्ट्रा पाणी जर तुम्हाला घालायचं असेल तर गरम पाणी इथे वाढवू शकता, पण जास्त पण पातळ वजरी नसते, थोडीशी रबरबीत लपतपी असते। तर वजरी आपल्याला 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे। चवीपुरतं वरती मीठ घालायचं आहे। तर मसाल्यामध्ये वजरी छान शिजण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनिटे कोथिंबीर घालून शिजवून घ्यायची आहे। तर 4 ते 5 मिनिटानंतर आपली वजरी मस्त तरीदार शिजलेली आहे। वरतून कोथिंबीर पुन्हा एकदा मी घातलेली आहे। तर बघू शकता वजरीचं टेक्स्चर आणि वरती तरी पण मस्त अशी कट आलेली आहे। तर लाल भडक अशी झणझणीत तयार झालेली आहे वजरी। तर टेक्स्चरही तुम्ही बघू शकता। तर आता आपण एका डिशमध्ये वजरी मसाला सर्व करूया। तर तुम्ही बघू शकता किती मस्त तरी आलेली आहे, झणझणीत अशी झालेली आहे वजरी मसाला। तर एकदम सोपी पद्धत वापरून आणि झटपट आपली ही वजरी मसाला तयार झालेला आहे। तर ही वजरी मसाला तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता। मस्त अशी टेस्टी लागते गरमागरम वजरी मसाला। आणि त्यासोबत तुम्ही कांदा, टोमॅटोचे स्लाइस, लिंबू यासोबत ही वजरी मसाला खाऊ शकता। अतिशय टेस्टी आणि झणझणीत लागते ही वजरी मसाला। तर वजरी मसाला बनवण्यासाठी फ्रेश मसाला बनवून वजरी मसाला बनवा, खूप छान टेस्ट येते। तर वजरी कशी साफ करायची व कशी कट करायची हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तो अपलोड केलेला आहे। तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता। तर ही वजरी मसाला तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। अजून जर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा। बाय बाय।